अतिशय हेल्दी असा हा मुंगलेट पिझ्झा तयार होतो। जे मैदा खात नाही त्यांच्यासाठी तर उपयुक्त आणि पौष्टिक असा हा मुंगलेट पिझ्झा तयार होतो। वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन। आज आपण मैद्याचा किंवा गव्हाच्या पिठाचा अजिबात वापर न करता पिझ्झा तयार करणार आहोत। चला तर मग हा पिझ्झा कसा बनवायचा ते बघूया। हा पिझ्झा बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी 2 वाट्या मुगाची डाळ घेतली। मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही अख्खे मूग सुद्धा भिजत घालू शकता। आता इथे मी या 2 वाट्या मुगाची डाळ घेतली आणि ही डाळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे। या डाळीला पाण्याने 1 ते 2दा स्वच्छ धुवून घ्यायची। 1 ते 2दा डाळ धुवून घेतली। आता परत या डाळीत पाणी घालायचं आणि 1 ते 2 तास भिजत घालायची। मुगाची डाळ भिजायला खूप जास्त वेळ लागत नाही। आता 1 ते 2 तासानंतर तुम्ही बघू शकता ही डाळ पूर्णपणे भिजलेली आहे। आता या डाळीतलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि ही डाळ आपल्याला मिक्सरला लावून घ्यायची आहे। तर इथे मी एक ग्राइंडिंग जार घेतला आणि ही डाळ या जारमध्ये घालायची आणि या डाळीची फाईन पेस्ट बनवायची। डाळ मिक्सरला लावताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, तर फक्त ही डाळच मिक्सरला लावून घ्यायची आहे। आता इथे तुम्ही बघू शकता ही डाळ मिक्सरला लावून झालेली आहे आणि याची फाईन पेस्ट तयार झालेली आहे। आता ही पेस्ट या बाउलमध्ये काढून घ्यायची। स्पायसी पिझ्झा आवडत असेल तर डाळ मिक्सरला लावून घेताना डाळीसोबत 2 हिरव्या मिरच्या सुद्धा तुम्ही मिक्सरला लावून घेऊ शकता। आता यात घालायचं अर्धा टीस्पून बेकिंग सोडा। बेकिंग सोडाऐवजी तुम्ही इनो फ्रूट सॉल्ट सुद्धा घालू शकता। आता यात थोडंसं पाणी घालून घेतलं आणि आता हा सोडा आणि पाणी या मिश्रणामध्ये एकत्र करून घ्यायचं। परत थोडंसं पाणी घालायचं। मिश्रणाला खूप पातळसर करायची अजिबात गरज नाही, तर इथे मी साधारणतः 1/4 कप इतकं पाणी घातलेलं आहे। आता हे पाणीही या मिश्रणात एकत्र करून घ्यायचं। सोडा घातल्यानंतर हे मिश्रण एकाच दिशेला फिरवायचं, म्हणजे याचं फर्मेंटेशन व्यवस्थित होईल। आता यात चवीनुसार मीठ घालायचं। तर मीठ तुम्ही जेव्हा डाळ मिक्सरला लावता तेव्हा सुद्धा डाळ मिक्सरला फिरवताना त्यात घालू शकता। आता हे मीठ सुद्धा यात एकत्र करून घ्यायचं आणि छान असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं। तर बघा इथे हे बॅटर तयार झालेलं आहे। आता इथे मी एक पॅन घेतला। या पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं। स्पॅच्युलाच्या सहाय्याने हे तेल या पॅनमध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं। गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची। आता हे जे बॅटर आहे ते या पॅनवर पसरवून घ्यायचं आणि याला पिझ्झाचा आकार द्यायचा, म्हणजेच सर्क्युलर शेपमध्ये या मुंगलेटला या तव्यावर पसरवायचं। गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आणि याची एक बाजू कुक करून घ्यायची। एक बाजू शिजण्यासाठी साधारणतः 2 ते 3 मिनिटं लागतात। जितकं मुंगलेट जाड असेल तितका वेळ जास्त जातो। तर 2 ते 3 मिनिटं झालेले आहे आणि याची एक बाजू व्यवस्थित शिजलेली आहे। आता दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ। आता या मुंगलेटला दुसऱ्या बाजूने पालटल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हा पॅन खाली उतरवून याला पिझ्झा सॉस लावायचा। तर पिझ्झा सॉस घरच्या घरी कसा बनवायचा त्याची रेसिपी मी अगोदर अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते। आता हा पिझ्झा सॉस या मुंगलेटला लावून घ्यायचा। पिझ्झा सॉस लावून झाल्यानंतर चीज किसून घ्यायचं। तर इथे मी अमूलचं मॉझरेला चीज घेतलेलं आहे, तुम्ही प्रोसेस चीजसुद्धा घेऊ शकता। चीज किसून घेतल्यानंतर यात भाज्या घालायच्या। तर भाज्यांमध्ये इथे मी हिरवी शिमला मिरची घेतली, टोमॅटो घेतला, कांदा घेतला आणि स्वीट कॉर्न घेतले। इथे तुम्ही फ्रोझन कॉर्नसुद्धा घेऊ शकता, ऑलिव्हसुद्धा घेऊ शकता। आता या भाज्या या पिझ्झावर स्प्रेड करून घ्यायच्या। भाज्या स्प्रेड करून झाल्यानंतर परत चीज किसून घ्यायचं। इथे चीज तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता। जास्त घालायचं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा चीज इथे घालू शकता।
आता हे चीज किसून झालं. परत गॅस ऑन करायचा, लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आणि परत हा पॅन गॅसवर ठेवायचा. आता यावर ऑरिगॅनो घालायचा. तर ऑरिगॅनोऐवजी तुम्ही मिक्स हर्ब्स म्हणजेच पिझ्झा मिक्ससुद्धा घालू शकता. त्याचबरोबर बेसिलसुद्धा घालायचं. आणि आता चिली फ्लेक्स घालायचे. तुमच्याकडे ऑलिव्ह असेल तर तुम्ही ऑलिव्हसुद्धा घालू शकता. आता कवर करून परत 2 ते 3 मिनटं याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं झालेले आहे. आता यावरचं झाकण काढून घ्यायचं. मस्त असा आपला हेल्दी पिझ्झा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि या पॅनमधून पिझ्झा काढून घ्यायचा. अगदी मैद्याचा पिझ्झा तयार होतो त्याचप्रमाणे हा पिझ्झा दिसतो. जसा मार्केटमध्ये आपण व्हेज पिझ्झा खातो त्याचप्रमाणे हा मुंगलेट पिझ्झा अतिशय पौष्टिक, तसाच मैदा न खाणाऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त असा हा घरच्या घरी मुंगलेट पिझ्झा तयार होतो. आता हा पिझ्झा कट करून घेऊया. दिसायला तर अप्रतिम असा हा पिझ्झा तयार होतो आणि लहान मुले तर खूप आवडीने खातील. त्याचबरोबर मोठेसुद्धा हा पिझ्झा खूप आवडीने खातील. असा हा हेल्दी पिझ्झा तयार होतो. असा हा हेल्दी मुंगलेट पिझ्झा घरच्या घरी बनवून बघा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच नवीन रेसिपी आल्या सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.